नमस्कार मित्रांनो, कोकणात मस्तपैकी सकाळ झालेली आहे आणि वेळ झालो आपल्या नाश्त्याचं. आणि कोकणातलो नाश्तो ना कायमच एकदम भारी असता, एकदम सात्विक, आरोग्यदायी आणि चविष्ट तर असताच. तर चला बघूया काय आहा तो सध्याचो आजचो नाश्तो. परत परत तर मित्रांनो बघा हडे, मस्तपैकी गरमागरम घावणे. सध्या सीझन चालू आहे आंब्यांचो. तर आंबे, फणसाची भाजी, मस्तपैकी चटणी आणि कोरी चाय. वाव मित्रांनो, फणसाची भाजी आणि कोरी चाय मस्तपैकी बेस्ट कॉम्बिनेशन. आणि घावणे आणि चटणी एक नंबर.